शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, भुजंग भूषणा सप्तकर्णेत्रा, लीला विचित्रा तुझिया, भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमा माधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ता विश्वपते, परमानंदा पंचवक्ता, परात्परा पंचदशनेत्रा, परमपावना पयफेलगात्रा, परममंगला परब्रह्मा, मंदस्मितवदन दयाळा, षष्टाध्यायी अतिनिर्मळा, सीमंतिनी अख्यानलीला, स्नेहाळ तू वदलासी, शीद्रमुख निमित्त करुण, तूच वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतात स्थापुन, रसिक पुराण सांगविसी, ऐसे एकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ, विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता, तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण, वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे जाहला, सारस्वत सूत सोमवंत, उभयंतांचे मित्रत्व अत्यंत, दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोदगत पुराणे, संहिता पदक्रम अरण, ब्राह्मण, छंद निगुट शिक्षा जान, ज्योतिष्य कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी, ऐसा विद्याभ्यास करता, षडोष वर्षे झाली तत्वता, दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपनाथा वैदर्भासी, विद्या दावनी अद्भुत, मेळवावे द्रव्य बहुत, मग वधू पाहुणी यथार्थ, लग्ने करू तुमची, यावरी ते ऋषीपुत्र, वदर्भारायासी भेटले सत्वर, विद्या धनाचे भांडार, उघडोनी दाविती नृपश्रेष्ठा, विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव, म्हणे मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही, नैषध पुत्राचा नृपनाथ, त्यांची पत्नी सीमंतिनी विख्यात, मृत्युंजय मृडानी प्रित्यर्थ, दाम्पत्य पूजा करी बहु, तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होऊनी जावे ये क्षणी, दिव्य अलंकार बहुत धनी, पूजील तुम्हा कारणे, तेथोनी यावे परतून, मग मीही देईन यथोष्ट धन, माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान्य करू नये, तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्मंद्य फार, पुरुषास स्त्री वेश देखता साचार, सच्चेल स्नान करावे, पुरुषासी नारी वेश देखता, पाहणार जाती अधपाता, वेश घेणारही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय, हेही परत्री कर्म अनुचित, तैसेची शास्त्र बोलत, त्याहीवर आम्ही विद्यावंत, धन अमित मिळवू, आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषू अवनीचे भुभुज, आमचे नमुन चरणांबुज, धन देती प्रार्थुनिया, पंडिताची विद्या माय सद्गुणी, विद्या अकाळी फळदायिनी, विद्या कामधेनू सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा, माता पित्याहुनी विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी, पृथ्वीचे प्रभू सकळी, देखुनिया जोडती कर, विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख, त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली, राव म्हणे दोघा लागून, माझे मान्य करावे एवढे वचन, परम संकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते धवा, राये वस्त्रे अलंकार आणून, एकासी स्त्रीवेश देऊन, सोमवारी यामिनी माझी जान, पूजे समयी पाठविले, जे सकळ प्रमदांची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी, जिस देखुनी नृत्य करी, पंचशर प्रीतीने, रंभा उर्वशी चातुर्य खाणी, परी लज्जा पावती जीस देखुनी, रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी, तिने हे दाम्पत्य देखुनी, कृत्रिम पाहुणी हासे म्हणी, परी भावार्थ धरुणी चातुर्य खाणी, हर भवानी म्हणून पूजित, अलंकार वस्त्रे यथोष्ट धन, षड्रश अन्ने देत भोजन, शिवगौरी म्हणून नमस्कार करुणी बोळवी, जाता ग्रामपंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी, नाना विकार चेष्टा भाषिनी, बहुत बोले तयासी, म्हणे आहे हे एकांतवन, वृक्ष लागले निबिड सघन, मी कामाळने करुण, गेले आहाळून प्राणपती, तू वर्षोणी सुरत मेघ, शीतळ करी ममांग, मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊनिया, तो म्हणे का चेष्टा करसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष, विनोद करसी आसपास, हास्ती लोक मार्गीचे, तव ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत, म्हणे प्राणनाथा धाव त्वरित, करी शांत कामज्वराते, तव तो परतुनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग, तुम्ही आम्ही गुरुबंधून संग, ब्रह्मचारी विद्यार्थी, येरी म्हणे बोलसी काये, माझे अवयव चाचपोनी पाहे, गेले पुरुषत्व लवल आहे, भोगी येथे मज आता, हाती धरुणी तयासी, हाडमार्गी नेले एकांतासी, वृक्ष गेले गगनासी, पल्लव भूमीसी पसरले, साल तळमाल देवदार, आम्रकंदबादी तरुवर, त्या वनी नेऊनी सत्वर, म्हणे शंका सांडी सर्वही, मी स्त्री तू भ्रतार निर्धार,
नाही येथे दुसरा विचार, येरू म्हणे हे न घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू, शास्त्र पडलासी सकळ, त्याचे काय हेची फळ, परत्र साधन सुकृत निर्मळ, विचार करुणी पाहे पा, आधीच स्त्रीवरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांतवन, मिठी घाली गळा धावून, देत चुंबन बळेची, घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर, मुंडुलवत, तव तो झिडकारुणी मागे सारित, नसता अनर्थ करू नको, धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी, सभाग्य सदर तरुणी, प्रार्थिता मन चळेना, वृत्तीस नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर, त्यापाशी तीर्थे समग्र, येऊनी राहती सवेसी, जनरहित घोरवणी, द्रव्यघट देखिल्या नयनी, देखता जाय ओसंडुनी, तरी तो शंकर निर्धारे, सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमावगम विद्या मुखोद्गत, इतुके असुनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे, आपणा देखता वर्म काढुनी, निंदक विदिती वांगबानी, परी खेदरहित आनंदमणी, तरी तो शंकर निर्धारे, दुसऱ्याचे कुट दोष गुण, देखे एके जरी अनुदिन, परी ते मुखास नानी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे, न दिसे स्त्री पुरुष भान, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण, न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे, पैल मूर्ख हा पंडित, न वडू नेनी समान पाहत, कीर्ती वाढवावी नावडे मनात, तरी तो शंकर निर्धारे, अभ्यासिले न मिरवित लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत, कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे, विरोणी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती, अर्थ बुडालीच्या नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे, श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस, त्यांच्या पायाची पादुका निशेष, ते होऊनी राहावे सर्वदा, वेदमित्रपुत्र साधू परम, धैर्यशास्त्रे निमोटोनी काम, म्हणे ग्रामासी चला जाऊ उत्तम, विचार करू या गोष्टीचा, ऐसे बोलुनी सारस्वत पुत्र, स्त्रीरूपे सदना आणिला सत्वर, श्रुत केला समाचार, गतकथार्थ वर्तीला जो, सारस्वते मांडला अनर्थ, रायाजवळी आला वृक्षस्थळ बडवीत, म्हणे दुर्जना तुवा केला घात, हत्या करीन तुझवरी, वेदशास्त्र संपन्न, एवढाच पुत्र मज लागून, अरे तुवा निर्वश केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे, विदर्भ दोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केवी झाले सत्य, शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे, राये मिळवणी सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान, द्यावे यासी पुरुषत्व आणून, तरीच धन्य होईल मी, विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचेनी न पालटे भूपाळा, तेव्हा विदर्भराव म्हणे वेळा, आराधिती झाला देवी ते, हवन मांडिले दुर्धर, राव सप्तती निराहार, देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो, म्हणे हा सोमवत स्त्रीवेश, यासी पुनः करी पुरुष, देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी, निस्सीम पतिव्रता सीमंतिनी, परमभक्त सद्गुण खानी, तिचे कर्तृत्व माझेनी, न मोडावे सहसाही, या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्यवेद परायण, ईस सुमेधावर जान, लग्न करून देजे, देवीच्या आज्ञे करुण, त्यासी सदितले लग्न करुण, अंबिकेचे वचने जान, पुत्र झाला सारस्वता, धन्य सीमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती, जिचे कर्तृत्व हेमवती, मोडू न शके सर्वथा, सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण, अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्य प्रिय, पिंगला नामे वेश्या विख्यात, तिसी झाला सदारत, सांडुनी ब्रह्मकर्म समस्त, माता पिता त्यागिली, धर्मपत्नी टाकुनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी, मध्यमासरत अहोरात्री, कामकर्दमी लोळत, करावया जगोद्धार, आपणची अवतरला शंकर, वृषभा नामे योगीश्वर, होवनी विचरत महिवरी, आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांची दुःखे संकटे निवारित, पिंगलेच्या सदरा अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला, तो शिवयोगींद्र दृष्टी देखून, दोघेही धाविती धरती चरण, षडोपचारे पूजे करुण, सप्रेम होणी पूजिती, शुष्क सुपक व स्नग्ध विदग्ध, चतुर्विद अन्य उत्तम स्वाद, भोजन देऊन बहुविध, अलंकार वस्त्रे दिदली, करुणिया दिव्य शेज, निजविला तो शिवयोगीराज, तळहाते मर्दिनी दोघे चरणांबुज, सुपर्णाग्रज उदय होय तो, एक निशी क्रमोणी जाण, शिवयोगी पावला अंतर्धान, दोघे म्हणती उमारमन, देऊनी दर्शन गेला आम्हा, मग पिंगला आणि मदन, कालांतरी पावली मरण, परिगाठीस होते पूर्वपुण्य, शिवयोगी पूजनाचे, दाशार्ह देशीची नृपती, वज्रबहू नामे विशेष कीर्ती, त्यांची पट्टराणी नामे सुमती, जेवी दमयंती नळाची, तो मदन नामे ब्राह्मण, तिच्या गर्भी राहिला जाऊन, सीमंतिनीच्या पोटी कन्यारत्न, पिंगला वेश्या जन्मिली, कीर्ती मालती तिचे नाव,
पुढे कथा ऐका अभिनव. इकडे समुतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार. ही पट्टराणी ईस होईल पुत्र. त्याही 30-20 दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू. परी रोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत. बाळकासहित जननीच्या क्षते पडली झाले व्रण. रक्तपू गळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून. औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ. सुमती राणी शोके विव्हळ. मृत्यू ही नोहे व्यथा सबळ. बरी नव्हेची सर्वता. लेकरू सदा करी रुदन. रायासी निद्राण लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरुई घालून. घोर कणनी सोडिली. जेथे मनुष्याची नाही दर्शन. वस्ती व्याघ्र सर्पदारुण. सुमती बाळकडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटक पाषाण वृत्ती चरणी. मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रदे रडे परी न मिळे पाणी. व्रणे करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती. जगदंद्या ब्रह्मानंदमूर्ती. भक्त वज्र पंजारा तुझी कीर्ती. सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमन त्रिनेत्रा. जगद कुरकंदा पंचवक्ता. अजिता पयफेल गात्रा. जन्मयात्रा चुकविका. जनादिसिद्धा अपरिमिता. मायाचक्र चालका सद्गुण भरिता. विश्वव्यापका गुणातीता. धाव आता जगद्गुरु. ऐसा धावा करता सुमती. तव वनी सिंह व्याघ्र गर्जिती. परम भयभीती होऊनी चित्ती. बाळासहित क्षिती पडे. श्रावणारी तनये नेऊन. वनी सांडिले उर्विघ रत्न. की वीरसेन श्रुषा घोर कानन. पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशुपक्षी करताती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन. वृक्ष पक्षी छाया करताती. चंचू भरून या जळ. बाळावरी शिंपडी वेळोवेळ. एकी मधुर रस आणुनी स्नेहाळ. मुखी घालुनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुणी. वारा घालिती रक्षिती रजनी. असो यावरी ते राजपत्नी. हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभ भार वनिक घेऊनी. पंथे जाता देखे नयनी. त्याची संगे करुणी वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्यसाचार. त्यांचे नाव पद्माकर. परमस भाग्य उदार. रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीचे वर्तमान. पुसले तू कोठील कोण. तिने जे वर्तले मुळीहून. श्रुत केले तया ते ऐकुनी पद्माकर. त्यांचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोच्छ्वास टाकुनी घोर. म्हणती गती थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी. पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनाथापरी हिंडेवनी. दीनवदन आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती. तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊन अहोरात्री. परमार्श करी तियेचा. बहुत वैद्य आणुनी. देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न. परी व्याधीन राहेची. सुमती म्हणे ताता. श्रीशंकर वैद्य न होता. कवणासही हे व्यथा. बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण. गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन. म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुतारिती. नगर जन मिळाले सभोवती. तो निशांती उगवला गबसती. ते योगी आला तेथे. जैसे दुर्बलाचे सदन शोधित. चिंतामणी ये अकस्मात. की क्षुधेने प्राण जात. तो शिराब्दी पुढे धविनला. पद्माकरे धरिले चरण. पूजिला दिव्यासनी बैसून. त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण. शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक. काळ हो रडसी करसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्र जनक. कोठे आहेत सांग पा. आलीस 84 लक्ष योनी फिरत. तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित. सांग मजपाशी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी. पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र तू कारडसी. पाहे माणसी विचारुण्या. शरीर धरुणी ज्या ज्या वर्णी. त्या त्या कुलाभिमानाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठून. ते विचारुणी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून. कोण्या स्थळा गेला मृत्यू पावून. तू आणि हे अवघे जण. जातील कोठे कवन्या देहा. आत्मा शिवशाश्वत. शरीर क्षणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करसी व्यर्थ. विचारुणे मनी पाहे पा. आत्मा अविनाशी शाश्वत. तो नव्हे कोणाचा बंधुसूत. शरीरा कारणे शोक करसी व्यर्थ. तरी पडेल प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग अपार. सवेची फुटती क्षणभंगुर. मृग जळे मिथ्य समग्र. तरी पुढपुढे सत्य कैसेनी. चित्रीच्या वृक्ष छत्रे बैसला कोण. चित्राग्नी कोणाचे जाळिले सदन. तेथे गंगा लिहिली सहित मीन. कोण वाहुनी गेला तेथे. वंद्यासुते द्रव्य आणुनी. भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्वनगरीचे वऱ्हाडी आणून. लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून. सिकता दोरे बांधिला आवळून.
शुद्धिका रजताचे पात्र करुण खपुष्पे कोणी भरियेले कासवीचे घालून घृत मृगजळीचे मीन पाजळती पोत ते चरणी नुपुरे बांधोनी नाचत जन्माद्ध पाहत बैसले अहकर्णीची कुंडले हिरोणी चित्रीचे चोर आले घेऊनी हा प्रपंच लटिका मुळी हुनी तो साच कैसा जाणावा मुळीच लटिके आशाश्वत त्यांचा शोक करणे व्यर्थ क्लेशतरूचे उद्यान समस्त शरीर हे उद्भवले सकल रोगांचे भांडार कृमी कीटकांचे माहेर की पापांचा समुद्र की अंबर भ्रातीचे मूत्र श्लेष्म मास रक्त अस्तीची मोळी चर्मवेष्टित मातेचा विटाळ पितृरेत अपवित्र असत्य मुळीच हे ऐसे हे शरीर अपवित्र ते पशुमूत्रे झाले पवित्र क्षुरे मूर्धिज छेदिले समग्र इतुकेनी पावन केवी होय शरण न जाती देशिकाप्रती तरी कैसेनी प्राणी तरती कल्पकोटी घेते फेरे घेती मुक्त होती कधी हे सुमती तू सांग सत्वर तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार अवघा हा मायापूर सावध सत्वर होई का जयाचे हे सकल लेणे मागता देता लाजिरवाणे तनुघर बांधले त्रिगुणे 5 वासे आणुनिया याचा भरवसा नाही जाण केधवा लागेल न कळे अग्न की हे झाले वस्त्र जीर्ण ऋणानुबंध तव तगे मिथ्या जैसे मृगजळ की स्वप्नीचे राज्य ढिसाळ आहा प्राणी पापी सकळ धन्य धान्य पुत्र इच्छिती गंगे माझी काष्ठे मिळती एकवट होती मागुती विघडती तैसेची स्त्री पुरुष बोली जेती खेळ मुळीच असत्य हा वृक्षावरी पक्षी येती कित्येक बसती कित्येक जाती आणि क्या तरुवरी बैसती अपत्ये तैसी जानपा पथिक वृक्ष तळी बैसत उष्ण सरिलिया उठुनी जात सोयरे बंधू आप्त तैसेच जाण निर्धारे मायामय प्रपंच वृक्षी जैसे शिव बैसले 2 पक्षी शिव सावधान सर्वसाक्षी जीव भक्षी विषय फळे ती भक्षिताची भुलोणी गेला आपण आपणासी विसरला ऐसा अपरिमित जीव भ्रमला जन्म मरण भोगीत असे त्या माझी एकदा पुण्यवंत सद्गुरुसी शरण रिगत मग तो शिव होऊनी भजत शिवलिंगा आत्यादरे ऐसे एकता दिव्य निरूपण पद्माकर सुमती उठून अष्टभावे दाटून वंदिती चरण तयाचे म्हणती एवढे तुझे ज्ञान काय न करसी इच्छे करुण तू साक्षात उमारमण भक्त रक्षणा धावलासी मग मृत्युंजय मंत्र राजयोगी सुमती सांगे शिवयोगी मंत्रुनी भस्म लावता अंगी व्यथारहित झाली ते रंभा उर्वशी हुनी वहिले दिव्य शरीर तेची झाले मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले बाळ उठले तत्काळ व्रण व्यथा जाऊनी सकळ 32 लक्षणी झाला बाळ मग शिवध्यान उपासना निर्मळ सुमती बाळ उपदेशिले परिस झगडता पूर्ण लोह तत्काळ होय स्वर्ण तैसी दोघे दिव्य रूप जाण होती झाली ते काळी आश्चर्य करी पद्माकर म्हणे धन्य धन्य गुरु मंत्र काळ मृत्यू भय अपार त्यापासून रक्षी गुरुनाथ गुरुचरणी रत होती सदा त्यासी कैची भवभय आपदा धनधान्यासी नाही मर्यादा भेद खेदा वारिले बाळ चरणांवरी घालुनी सुमती लागे सप्रेम चरणी म्हणे सद्गुरु तुझवर्णी शरीर सांडणे हे माझे या शरीराच्या पादुका करुण तुझ्या दिव्य चरणी लेववीन तरी मी नव्हे उत्तीर्ण उपकार तुझे गुरुमूर्ती मग शिवयोगी बोलत आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत तुझ्या पुत्रासी होईल प्राप्त राज्य पृथ्वीचे करील हा त्रिभुवन भरी होईल कीर्ती निज राज्य पावेल पुढती भद्रायू नाम निश्चिती याचे ठेविले मी जाण थोर होय भद्रायू बाळ तव वरी क्रमी येथेची काळ मृत्युंजय मंत्र जप त्रिकाळ निष्ठा धुरणी करीत जा हा राजपुत्र निश्चित लोकात प्रकटे नेदी मात हा होईल विद्यावंत चतुर्षष्टी कळा प्रवीण ऐसे शिवयोगी बोलून पावला तेथीची अंतर्धान गुरुपदा मुज आठवून सुमती सन्नद्ध क्षणोक्षणा पद्माकरासी सुख अत्यंत सुनय पुत्राहुनी बहुत भद्रायू त्यासी आवडत सदा पूर्वीत लाड त्याचा पद्माकरे आपली संपत्ती वेचून दोघांचे केले मेखला बंधन दोघांसी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री 12 वर्षाचा झाला बाळ धीर गंभीर परमसुशीळ मातेच्या सेवेसी सदा काळ जवळी तिष्ठित सादर पदरी पूर्व सुकृताचे पर्वत शिवयोगी प्रकटला अकस्मात सुमती भद्रायू धावत पाय झाडित मुक्तकेशी नयनोदके चरणक्षालन केशवसने पुसले पूर्ण जे सुगंध भरित जाण स्नेहतेची लाविले वारंवार करती प्रदक्षिणा दाटती अष्टभावे करुण षडोपचारे पूजन सोहळा करती अपार स्तवन करीतसे तेव्हा सुमती तुझ्या प्रसादे करुणी मी पुत्रवती यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवतसे
श्रुती स्मृती पुरोणोक्त पाही धर्मनीती वर्तत जाई माता पित्या गुरुपायी निष्ठा असो दे सर्वदा गोभूदेव प्रजा पाळन सर्वभूती पहावा उमारमण वर्णाश्रम स्वधर्म आचरण सहसाही न सांडावे विचार केल्या वाचुनिया सहसा न करावी आणक्रिया मागे पुढे पाहुण्या शब्द बोलावा कुशलत्वे काळ कोण मित्र किती कोणी द्वेषी शत्रू किती आय काय खर्च किती पहावे चित्ती विचारुनिया माझे बळ किती काय शक्ती आपले सेवक कैसे वर्तती यश की अपयश देती पहावे चित्ती विचारुनी अतिथी देवमित्र स्वामी वेद अग्निहोत्र पशु कृषी धन विद्या सर्वत्र घ्यावा समाचार क्षणाक्षणा लेकरू भार्या अरिदास सदन गृहवार्ता रोगविशेष येथे उपेक्षा करता निशेष हानी क्षणात होत पै ज्या पंथे गेले विद्वजन आपण जावे तेची पंथ लक्षण माता पिता यती निंदा जाण प्राणांतीही न करावी विश्वदेव समयी अतिथी आलिया त्यासी न पुसावी याती अन्न वस्त्र सर्वभूती द्यावे प्रित्यर्थे शिवाचिया परोपकार करावा पूर्ण परपीडा न करावी जाण करावे गोब्रह्मांड रक्षण सत्य सुजान म्हणती तया निंदावाद टाकून सर्वदा कीजे शिवस्मरण तेच म्हणावे मौन शिवसेवन तप थोर परदारा आणि परधन हे न पहावे जेवी वमन करावे शास्त्र श्रवण शिवपूजन यथाविधी स्नान होम जपाध्यायन पंचयज्ञ गोविप्रसेवन श्रवण मनन निजध्यासपूर्ण अनालस्ये करावी सुरत निद्रा भोजन येथे असावे प्रमाण दान सत्कर्म अभ्यास श्रवण आळस येथे न करावा कामपूर्ण धर्मपत्नीसी निषिद्ध जाण परयोषितेसी क्रोधे दंडावे शत्रुसी साधू विप्रासी नमिजे सदा द्वेषयासी धरावा मद संत भक्तासी नम्रता अभेद संसारी पूसी मत्सर प्रसिद्ध असावे निर्मत्सर सर्वाभूती दुर्जनासी दंभ दाविजे भल्याची पदरज वंदिजे अहंकारे पृथ्वी जिंकिजे निरहंकार द्विजासी वाचा सावध शिवस्मरणी पाणी सार्थक दाणे करुणी पाद पावन दैवालय यात्रागमनी नित्य शिवधानी बैसावे पुराण श्रवणी श्रोत सादर त्वचा संत आलिंगनी पवित्र सार्थक शिवधानी नेत्र जिफेने स्तोत्र वर्णावे शिवनिर्माल्यास वास घेजे घ्राणी ये राती इंद्रिये लावीवी भजनी दीन अनाथ अज्ञान देखुनी तयावरी कृपा कीजे ईश्वरी प्रेम संतासी मैत्री देवांचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी युक्ती निद्रा युक्तिहारी मृगया करी परमनीतीने अतिविद्या अतिमैत्री अतिपुण्य अतिस्मृती उत्साह धैर्यदान हृती वर्धमान असावी आपुले वित्त आयुष्य गृहच्छिद मैथुन औषध सुकृत मंत्र दान मान अपमान ही सर्वत्र गुप्त असावी जाणीजे नष्ट पाखंडी षटधृत पिशून तस्कर जान पतित चंचळ कपटी नासिक अनुवृत्त ग्राम्य सभेसी नसावे निंदक शिवभक्ती उच्चोदक मद्यपाणी गुरुतल्पक मार्ग पाडक कृतघ्न धर्मलोपक त्यांचे दर्शन न व्हावे दाराधन आणि पुत्र यासी आसक्त नसावे अणुमात्र अलिप्तपणे संसार करुणी असक्त असावे बंधू सोयरे शशुर सजन यासी स्नेह असावा साधारण भलता विषय देखून आसक्ती तेथे न करावी करावे रुद्राक्ष धारण मस्तकी कंठी दंडीकर भूषण गेल्या प्राण शिवपूजन सर्वताही न सांडावे शिवकवच सर्वांगी लेऊ शिकवी शिवयोगी भस्मचर्चिता रणरंगी शस्त्रास्त्र बाधा न होय काळ मृत्यू भयपासुनी रक्षी मृत्युंजय औपासन आतताई मार्गन्न ब्रह्मग्न यासी जीवे मारावे सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडुनी ऐकावे महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपात वैदुत्य संक्रमणी न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन न करावे सत्पात्री देता दान होय ऐश्वर्यवर्धमान अपात्री दाणे दारिद्र्यपूर्ण शास्त्राप्रमाणे जाणीजे वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्रह्मण मुखे करावे श्रवण दान दिल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान तेथे भय दुर्लभ मरण होता जाण विचारे महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे बलवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेचे ज्यांची वाचा रसवंती भार्या रूपवती सती औदार्य गुणसंपत्ती सफळ जीवित्व तयाचे देण अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत विद्यापात्र येती अमित सद्यदान त्या दिजे विपत्ती काळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी युद्धा माझी पराक्रम करी याचकांची पृष्टीन दाविजे
ब्राह्मण मित्र पुत्रा समवेत तेची भोजन उत्तम यथार्थ गुजतुरंगासहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगाचे नाही पूजन तेथे सापेक्षे पूजा करावी जाऊन अनथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदाविष सत्यमागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापेन व्हावे संतप्त परसौख्य हर्षभरित सदार्था ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा पाषाण नामरत्न व्यर्थ. चार रत्ने आहेत पृथ्वीत अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. भाग्याभाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्यांचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळी गर्भास देवी प्रजा पाळी का. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्य विद्या गर्व न सर्व सोडून द्यावा जानपा. नराची शोभा स्वरूप पूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणांचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राज्य तप रूप यवन या अष्टमध्ये करुण मन भुलो न द्यावे. ऐसे नाना परी शिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करीती विशेष निर्दोष यश जोडे तया की हा अध्याय हिमाचल. भक्ती भवानी कन्या वेल्हाळ तिसी विरोणी पय फेल धवल शृंगार गृही राहिला. पुढले अध्यायी कथा सुरस शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंद निशदिवस श्रवण करते विद्वजन. भवगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो जगद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड. सप्तमोध्याय गूढा श्रीरस्तु. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु.